विधानसभा निवडणुकीचं रणसंग्राम तापलाय। मात्र सर्वांचं लक्ष लागलंय ते सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाकडे। निवडणूक लढवण्याचा निर्धार करणारे 2 वर्ष सातत्यानं थेट जनतेशी कनेक्टिव्हिटी वाढवणारे विशाल परब मात्र सध्या कमालीच्या नो कमेंटच्या भूमिकेत आहेत। एका ठिकाणी आमदारकीसाठी राजन तेली यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत मशाल हाती घेतली। महाविकास आघाडीकडून उमेदवारीसाठी प्रबळ दावेदार असलेल्या अर्चना खारे परब यांच्यासाठी वाढलेल्या राष्ट्रवादीच्या हालचाली, त्यात थेट शिवसेनेनं मंत्री दीपक केसरकर यांना जाहीर केलेली उमेदवारी आणि या सर्व घडामोडीत प्रसंगी अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी सुरुवातीपासून सज्ज असलेले विशाल परब मात्र नेमके नो कमेंट भूमिकेत आहेत। त्यांचं हे मौन नेमकं कोणतं वादळ उठवणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय। सिंधुदुर्गात कणकवली, कुडाळ, सावंतवाडी या 3 विधानसभा मतदारसंघांपैकी सर्वात जास्त इच्छुक असलेला मतदारसंघ म्हणजे सावंतवाडी। इथून सध्या मंत्री असलेले आणि सलग 3 निवडणुकात विजयी झालेले आमदार दीपक केसरकर यावेळी विजयाचा चौकार मारण्यासाठी सज्ज झाले। त्यांना मंगळवारी रात्री शिवसेनेनं पहिल्या यादीतच उमेदवारी जाहीर केली। त्यानंतर हा मतदारसंघ महायुतीनं शिवसेनेला सोडला हे स्पष्टच झालं। नेमका हाच धोका ओळखून महायुतीत भाजपमध्ये असतानाही केसरकर यांना वारंवार कोंडीत पकडणारे माजी आमदार आणि मागील 2 वेळा केसरकर यांना विधानसभा निवडणुकांमध्ये टक्कर देणारे राजन तेली यावेळी ही ऐन निवडणूक तोंडावर आलेली असताना भाजप सोडून शिवसेना ठाकरे गटात दाखल झाले। इथं महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ खरं तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी की ठाकरे शिवसेना यांना सुटणार याबाबत राजन तेली यांनी पुढील गणित मांडत शिवसेना प्रवेश केला। त्यांच्या प्रवेशानं मात्र गेली 7 वर्ष मतदारसंघात झटून काम करणाऱ्या अर्चना खारे परब यांच्या उमेदवारीचा सरळ असलेल्या मार्गात आडवाट निर्माण केली। ही आडवाट दूर करण्यासाठी महाविकास आघाडीत सिंधुदुर्ग राष्ट्रवादीनं मोठी ताकद लावत शरद पवार यांचाही दरवाजा ठोठवला। मात्र त्याचा फारसा उपयोग झाला नाही, कारण बुधवारी आघाडीकडून हा मतदारसंघ शिवसेनेला सोडत राजन तेली यांना उमेदवारीही जाहीर करण्यात आली। त्यामुळे या निर्णयावर अर्चना खारे परब समाधानी होतील का, आघाडी त्यांची समजूत काढणार का, हाच खरा प्रश्न आहे। त्यामुळे इथं उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीची बसलेली घडी पुन्हा बिघडली तर आश्चर्य वाटायला नको अशी स्थिती सध्या पाहायला मिळते। त्यामुळे सावंतवाडी मतदारसंघात आता महाविकास आघाडीचे दीपक केसरकर, महायुतीचे राजन तेली की वेगळी वाट निवडल्यास या दोघांविरोधात अर्चना खारे परब असे तिघेही थेट एकमेकांना भिडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। हे तिन्ही उमेदवार पक्षांतर्गत उमेदवारीच्या ताकदीवर येत्या निवडणुकांना सामोरे जाण्यासाठी सज्ज झाले। तर याच मतदारसंघात आपल्या विशाल कर्तृत्व आणि दातृत्वानं सर्वसामान्यांच्या मनातील हक्काचा उमेदवार म्हणून विशेषतः युवा वर्गात मागणी होत असलेला नवा चेहरा विशाल परब यांनी हक्काचा माणूस असं निर्माण केलेलं निवडणूक लढवण्याचं वलय पुन्हा एकदा वादळासारखं घोंगावत ठेवलं तर या मतदारसंघात चौकार मारू पाहणाऱ्या उमेदवारांना चौरंगी लढतीला सामोरं जावं लागणार आहे। म्हणूनच या मतदारसंघात निवडणूक लढवणारे उमेदवारच नव्हे तर राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार या साऱ्यात एक मोठी उत्सुकता लागून राहिली आहे। अशातच निवडणूक जाहीर होताच 23 ऑक्टोबरला उमेदवारी दाखल करणार असं स्पष्ट करणारे युवा नेतृत्व विशाल परब सध्या नो कमेंटच्या भूमिकेत असल्यानं साऱ्यांच्या नजरा त्यांच्या भूमिकेकडे वळल्या। एका ठिकाणी असलेले बुजुर्ग अनुभवी लीडर आणि दुसऱ्या ठिकाणी गेल्या काही वर्षात सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात स्वकर्तृत्वानं अनेकांगी लोकाभिमुख उपक्रमांनी, लोकशक्तीच्या विक्रमांनी जनसामान्यांसाठी झटणारे विशाल परब यांच्या भूमिकेबाबत या मतदारसंघातील चाहते आस लावून वाट पाहताय। ज्या पद्धतीनं विशाल परब गेल्या काही वर्षात समाजाभिमुख कार्यक्रम आणि उपक्रम घेतलेत त्यासाठी असणारी उपस्थिती आणि गावागावातून मिळणारा प्रतिसाद त्यांना या रणसंग्रामात उतरण्यासाठी भाग पाडू शकतो। खात्रीदायक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार विशाल परब यांचं आताचं मौन म्हणजे विधानसभा निवडणुका रणसंग्रामातील ही वादळापूर्वीची शांतता म्हणूनही त्याकडे पाहिलं जातंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।